चाट मसाले. आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील. तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल. प्रोपरायटर दिलीप शिरसाट. संपर्क 84 32 22 40 32. प्रोपरायटर अमीर शिरसाट. संपर्क 96 37 17 05 66. आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ. त्या 130 मुलांचा आपण काय करणार? आवाज बंद करा. आता जी लिस्ट काढली आपण NHM मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्याच्यामध्ये 51 पोस्ट आहेत की अशा त्या कमी होऊ शकतात. त्या आलेल्या पत्रानुसार शासनाकडून आलेल्या 51 आहेत. कमी होऊ शकतात म्हणजे कुठल्या अधिकारात? सर ते दिले सर शासनाने. शासन, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र काय लिहिलं असेल ना, कशामुळे कमी करताय आपण? हो, मेडिकल कॉलेजला गेल्यामुळे. हा, मेडिकल कॉलेजला सिव्हिल हॉस्पिटलला कोण उपचारासाठी कोण? तो आहे म्हणूनच सर मी पत्र लिहिलेलं शासनाला की काय हे पद इथंच ठेवावे. पत्र लिहून काय होणार आपलं? आपले पालकमंत्री, आपले काय चर्चा झाली काय, किंवा खासदारांची काय काय चर्चा झाली? काय म्हणतात ते पण त्याच्या आमच्या लेवलने आम्ही वरती त्यांचं लेवलच नाही, ते कुठलं लेवल बनणार? मला तुम्ही हे 130 मुलं जर काढली, 51 आहे आता काय लिस्ट आहे म्हणजे कमी झाली. म्हणजे जे काही 4 प्रोग्राम इथं ठेवायचं आहे त्याच्यामध्ये 51 मुलांची. चला आता 130 ने आता 51 आहे, बरोबर आहे. 51 मुलांना कुठे ऍडजस्ट करणार तुम्ही, तेवढं मला सांगा. सर आता शासनाकडेच आहे सर, मी त्याचा अधिकारी नाही. आपण सिव्हिल सर्जन. आपण मी डॉक्टर. ती 51 मुलं आम्ही नोकरीवरून काढू देणार नाही, ही आमची भूमिका आहे. सर त्याच्यासाठी मी पत्र लिहिलेलं आहे. तुम्ही पत्र लिहा, तुम्ही लव्ह लेटर लिहा, काही लिहा शासनाला. त्याच्यामध्ये सर मी अजून तुम्हाला आता सांगतो ना, माझं बोलणं झालेलं नाही. त्या 51 मुलांना मी काढू देणार नाही. आम्हाला संघर्ष करायला लावलं नाही, अजूनपर्यंत माझं बोलणं झालेलं नाही. त्या मुलांसाठी आम्हाला संघर्ष करायला लावू नका. करोनाच्या काळामध्ये आपल्याला पण परिस्थिती माहिती आहे. ती मुलं काय बाहेर जाऊन भीक मागणार आहेत का? त्यांचा उदरनिर्वाहाचा काय आपण काय विचार करणार आहोत की नाही? की नुसते ते कॉन्ट्रॅक्टवर आहे म्हणून आपण त्यांना काही केलेलं चालेल का? प्रशासनाने म्हणून आपली जबाबदारी आहे. वरतून शासनमुळे काही जबाबदारी आली असेल. आता ते मेडिकल कॉलेज तुम्ही इकडचं तिकडे शिफ्ट करणार, मग तो जी डेफिसिट आहे ते भरणार कसं? लोक उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कशासाठी येतात? गोरगरिबांचं हॉस्पिटल असल्यामुळे येतात. तुम्ही इकडची फॅसिलिटी तिकडे पाठवणार, पाठवा, माझी काय हरकत नाही. तुम्हाला अजून 5 मेडिकल गव्हर्नमेंटचे कॉलेज आणायचे, माझी काय हरकत नाही, अभिनंदन तुमचं. पण उद्या जर त्याच्यामुळे इकडे जीव गेला, इकडे गैरसोय झाली, तर उद्या जबाबदार कोण तेवढंही मला सांगा. तुमच्याकडे सगळे अधिकार नाही. उद्या जर जीव गेला तर कोणावर जबाबदारी तेवढी सांगा मला. हे सगळं तुम्ही करताय गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिफ्टिंग करण्यासाठी. आता बोला सर. मी जे आता 51 जे पद आहेत त्याच्यामध्ये NCD एक प्रोग्राम आहे आणि आयुष्य एक प्रोग्राम आहे. NCD मध्ये 26 आहेत. किती आहेत ते? 26 ना. आणि आयुषमध्ये 8. असे 34 लोकांना तर सर मी प्रयत्न माझ्या परीने म्हणजे ॲज अ सिव्हिल सर्जन प्रशासन म्हणून मी पाठवलेलं आहे की ह्या 34 लोकांना 51 मधल्या 34 लोकांना तरी इथं राहायला पाहिजे. नाही ते राहणारच, सर्व्हिस द्यायला पाहिजे. ते तुम्ही ठेवणारच, नाही तर आम्ही संघर्ष करणार. मी तर रिलीव्ह केलेलं नाही सर. नाही ते तुम्ही रिलीव्ह करू पण नका, नाही तर उगाच आजपासूनच संघर्ष सुरू होईल. दुसरं पुढे सांगत होता ते 17 लिहिले. 17 सर. त्या 17 वरती त्या वरून आलेल्या पत्राप्रमाणे त्यांना समावेशन करण्यासाठी कोल्हापूरला पाठवलं. मग इथे काय, इथे भरणार कोण? इकडे जे काय डेफिसिट तयार होईल त्याचं काय? साहेब काय चाललंय सिव्हिल हॉस्पिटल? नाही आता अगोदरच काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. तुमची 100% चूक आहे असं मी समजत नाही. वरतून शासनाने तुमच्यावर थोपलेलं आहे, पण तुम्ही परिस्थिती सांगा ना खालून वरती काय आहे ती. अहो गोरगरिबांचं हॉस्पिटल तुम्ही उचलून स्टाफ कोल्हापूरला पाठवणार, इकडे तिकडे पाठवणार, इकडे उपचार कोण देणार? मेडिकल कॉलेजची स्टाफ भरलेला
आता काय तुमचं मेडिकल कॉलेज म्हणजे हे हॉस्पिटल सिव्हिलला काय कुडाळ किंवा पुढे हलवायचं चाललंय का किंवा असं काय, आणि हे मेडिकल कॉलेजला जोडणार असं काय आहे का? केलंच हस्तांतरित मेडिकल कॉलेज कुठे? हे कॉलेज हे हॉस्पिटल, आणि मग नवीन कुठे करणार आहात काय की हेच राहणार? नवीन नाही सर, तर मग जिल्हा लेवलवरती एक सिव्हिल सर्जन ऑफिसचं एक फक्त आकृतीबद्ध राहील, त्याच्यामध्ये 10 ते 15 पद असणार आणि ते सिव्हिल सर्जन बाकीचं डिस्ट्रिक्ट बघणार सर, उपजिल्हा रुग्णालयात आणि कालांतराने मग 100 बेडचं सिव्हिल हॉस्पिटल मिळणार. कुठे? सर ते शासनच. माझा विषय ह्या 51 मुलांचा आहे, आणि जर सिव्हिल हॉस्पिटलला जरा जरी तडा बसला कुठल्याही पेशंटला, त्याची सगळी जबाबदारी तुमच्यावर येणार, लक्षात ठेवा. आम्ही संघर्ष त्याच दिवसापासून सुरू करणार, कारण का जर तुम्ही स्टाफ कमी करताय तर तो भरला कसा जाईल हे सांगत नाही, किंवा ती डेफिसिट कशी भरून आणेल ते कोण सांगत नाही. नुसतं कमी करताय, हलवताय, पण त्याचं हे काय, ह्या हॉस्पिटलला ह्या वास्तूला काय फायदा? तुझा कुठला दुसरा पॉईंट राहिलाय काय? सिव्हिल हॉस्पिटल आता जर बंद केलंच त्यांनी, त्याप्रमाणे जी आहे. बोल ना, आता काय मी वाचायला तुला सांगितलं, तू बोल ना. सिव्हिल हॉस्पिटल जर बंद झालं ना तर आपल्याकडे दुसरी सेवाच नाही आहे. सिव्हिल हॉस्पिटल एकमेव जे आहे जिल्ह्यात चालतं, आणि त्याच्यावर आरेज आहेत, सगळे 8 आरेज आहेत. त्यांचा कारभार कसं चालणार? कारण ह्यांनी सगळं टेक ओव्हर केलं सर. मेडिकल कॉलेज टोटल 0 बेड ऑक्युपन्सी दाखवलेली आहे आता सिव्हिल हॉस्पिटल. यांचा बंगला पण घेतला वाटतं. बंगला पण घेतला. तू आता घराचं वगैरे राहू दे, आपण हॉस्पिटलचं बोलूया. काल एक स्नेक बाईटचा पेशंट आलेला, तो सुद्धा ट्रीट होऊ शकला नाही, ते बाहेर न्यावं लागलं आम्हाला. सर म्हणजे परिस्थिती काय जिल्ह्याची सध्या आहे ते सिव्हिल हॉस्पिटल 40% वर रन होते. ते 40% काढून घेतलं तर काय उपयोग आहे मध्ये? मेडिकल कॉलेज अलायदा करा, सिव्हिल हॉस्पिटल आमचं चालू राहून दे, अशीच आमची मागणी आहे. मेडिकल कॉलेजसाठी वेगळी जागा बघा. आमचं सिव्हिल हॉस्पिटल चालू राहिलं पाहिजे, कारण सिव्हिल हॉस्पिटलच्या जीवावर गोरगरीब आणि सामान्य लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आरोग्याची परिस्थिती अत्यंत घातक आहे. गायनॉकॉलॉजिस्ट कोणी नाही, रेडिओलॉजिस्ट कोणी नाही. इथली सगळी परिस्थिती ओपीडी फक्त चालू आहे, आणि ते सुद्धा आयुषच्या जीवावर चालू आहे. साहेब, आयुषसाठी केंद्र सरकारने फंडिंग दिलंय, आणि त्या आयुष हॉस्पिटलचं सुद्धा काम चालू आहे. ते कोणाला विचारून ताब्यात घेतलं? ते सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्येच आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे 20 एकर परिसर सगळा तुम्ही हँडओव्हर करताय मेडिकल कॉलेजला. मग आयुष्य हॉस्पिटल कोणाला विचारून घेतलं? तो तर केंद्र सरकारच्या ताब्यातला आहे. याचं उत्तरच कोणाकडे नाहीये. बरं, मेडिकल कॉलेज सुरू करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टाफच्या राहण्याची व्यवस्था पाहिजे, मुलांच्या राहण्याची व्यवस्था पाहिजे. ती कुठे गेली ते आत्ता आम्हाला दाखवा. दादा, आता मेडिकल कॉलेज हा विषय ते कसा हाताळतायत ते त्यांच्यावर आहे. तुम्ही टोटल फेल गेलेला आहात, तुम्हालाही माहिती आहे. 5च ॲडमिशन मिळाले, मुलांना राहण्याची सोय नाही, कॅन्टीनची सोय नाही, तिथे हेळसांड झाली सगळे जे आले होते त्यांची. मला त्याच्याशी ते नंतर बघू आपण काय मेडिकल कॉलेजचं. पण सिव्हिल हॉस्पिटलची सेवा उचलून जर तुम्ही कुठे पाठवत असाल, आम्ही ते खपून घेणार नाही. तुम्हाला आम्हाला पुरावा द्यावा लागेल की आम्ही हे जर शिफ्ट केलंय तर हे भरलंय. आम्ही इथून सिव्हिल हॉस्पिटलचं नुकसान होऊ देणार नाही. गोरगरीब लोक डिपेंड आहेत या हॉस्पिटलवर. तुम्ही आज ऑक्युपन्सी किती 40% चालवताय, बाकीच्यांनी काय करायचं? मरायचं बाहेर जाऊन. मरायला बांधलाय काय ते तिकडे? तुम्ही प्रशासनाला कळवा. आमचा जाहीर विरोध आहेच. संघर्ष उद्यापासून सुरू करू. जर ह्याच्यातलं एक जरी काय कोण दगावला किंवा आमच्या मुलाची नोकरी गेली, आम्ही गप्प बसणार नाही. आणि हे तुम्हालाही लागू होतं, कारण का तुम्ही जबाबदार खुर्चीवर बसलेला. माझी पण पोस्ट नाही, तुमची पोस्ट जाणार तर बघा. मेडिकल कॉलेज नंतर मेडिकल कॉलेज झालं तर मी पण सर बाजूला. म्हणजे तुम्ही हात वर केले आता बसून? हात वर केले का? नाही. आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात, डीन मला दिसतायत. खरी तर डीन ही पदवी पण नाहीये, सुप्रिटेंडेंट आहे. बरोबर आहे? आजच्या GR नुसार डीन ही पदवी नाहीये, सुप्रिटेंडेंट आहे. तेवढं पण माहित नाहीये या सरकारला. डीन होते 2 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर हे सगळे कायदे बदलले आणि सुप्रिटेंडेंट आला. म्हणून तुम्ही मला आज बसलात, उद्या मी नाहीये, हे मला कारण सांगायची नाही. आज तुम्ही बसलेला आहात, मी तुम्हाला जबाबदार ठरवणार.
हे सगळे पत्रव्यवहार तुम्ही प्रशासनाशी करायचे, नाहीतर आमचा संघर्ष तुमच्याशी राहील, प्रशासनाशी आणि बाकीच्या शासनाशी तर राहीलच राहील. मुलं काढायची नाहीत आणि सिव्हिल हॉस्पिटल जसं आहे किंवा त्याच्या चांगलंच परिस्थितीमध्ये चाललं पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही. जर काय झालं तर मग परत तुम्ही आणि मी आहेच. नमस्कार. त्या 130 मुलांचा आपण काय करणार? आवाज बंद करा. आता जी लिस्ट काढली आपण NHM मध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्याच्यामध्ये 51 पोस्ट आहेत की अशा त्या कमी होऊ शकतात. त्या आलेल्या पत्रानुसार शासनाकडून आलेल्या आहेत 51 आहेत. कमी होऊ शकतात म्हणजे कुठल्या अधिकारात? सर ते दिले सर शासनाने. शासन, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र काय लिहिलं असेल ना, कशामुळे कमी करताय आपण? हो, मेडिकल कॉलेजला गेल्यामुळे. हा, मेडिकल कॉलेजला सिव्हिल हॉस्पिटलला कोण उपचारासाठी कोण? तो आहे म्हणूनच सर मी पत्र लिहिलेलं शासनाला की काय? हे पद इथंच ठेवावे. पत्र लिहून काय होणार आपलं? आपले पालकमंत्री, आपले काय चर्चा झाली काय, किंवा खासदारांची काय काय चर्चा झाली? काय म्हणतात ते? ते पण त्याच्या आमच्या लेवलने आम्ही वरती त्यांचं लेवलच नाही, ते कुठलं लेवल बघणार? मला तुम्ही हे 130 मुलं जर काढली 51 आहे. आता काय लिस्ट आहे म्हणजे कमी झाली. म्हणजे जे काही 4 प्रोग्राम इथं ठेवायचं आहे त्याच्यामध्ये 51 मुलांची. चला आता 130 ने आता 51 आहे. बरोबर आहे. 51 मुलांना कुठे ऍडजस्ट करणार तुम्ही, तेवढं मला सांगा. तर आता शासनाकडे जसं मी त्याचा अधिकारी नाही. आपण सिव्हिल सर्जन. आपण मी डीन डॉक्टर ती 51 मुलं आम्ही नोकरीवरून काढू देणार नाही, ही आमची भूमिका आहे. सर त्याच्यासाठी मी पत्र लिहिलेलं आहे. तुम्ही पत्र लिहा, तुम्ही लव्ह लेटर लिहा, काही लिहा शासनाला. त्याच्यामध्ये सर मी अजून मी म्हणजे तुम्हाला आजही- आता सांगतो ना, माझं बोलणं झालेलं नाही. त्या 51 मुलांना मी काढू देणार नाही. आम्हाला संघर्ष करायला लावलं नाही, अजूनपर्यंत माझं बोलणं झालेलं नाही. त्या मुलांसाठी आम्हाला संघर्ष करायला लावू नका. करोनाच्या काळामध्ये आपल्याला पण परिस्थिती माहिती आहे. ती मुलं काय बाहेर जाऊन भीक मागणार आहेत का? त्यांचा उदरनिर्वाहाचा काय आपण काय विचार करणार आहोत की नाही? की नुसते ते कॉन्ट्रॅक्टवर आहे म्हणून आपण त्यांना काही केलेलं चालेल का? प्रशासनान म्हणून आपली जबाबदारी आहे. वरतून शासनमुळे काही जबाबदारी आली असेल. आता ते मेडिकल कॉलेज तुम्ही इकडचं तिकडे शिफ्ट करणार, मग तो जी डेफिसिट आहे ते भरणार कसं? लोक उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कशासाठी येतात? गोरगरिबांचं हॉस्पिटल असल्यामुळे येतात. तुम्ही इकडची फॅसिलिटी तिकडे पाठवणार, पाठवा, माझी काय हरकत नाही. तुम्हाला अजून 5 मेडिकल गव्हर्नमेंटचे कॉलेज आणायचे आहेत, माझी काय हरकत नाही, अभिनंदन तुमचं. पण उद्या जर त्याच्यामुळे इकडे जीव गेला, इकडे गैरसोय झाली, तर उद्या जबाबदार कोण तेवढंही मला सांगा. तुमच्याकडे सगळे अधिकार नाही. उद्या जर जीव गेला तर कोणावर जबाबदारी तेवढी सांगा मला. हे सगळं तुम्ही करताय गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिफ्टिंग करण्यासाठी. आता बोला. सर मी जे आता यांचे 51 जे पद आहेत त्याच्यामध्ये NCD एक प्रोग्राम आहे आणि आयुष एक प्रोग्राम आहे. NCD मध्ये 26 आहेत. किती आहेत ते? 26 ना. आणि आयुष मध्ये 8. असे 34 लोकांना तर सर मी प्रयत्न माझ्या परीने म्हणजे ऍज अ सिव्हिल सर्जन प्रशासन म्हणून मी पाठवलेलं आहे की ह्या 34 लोकांना 51 मधल्या 34 लोकांना तरी इथं राहायला पाहिजे. राहायला पाहिजे नाही, ते राहणारच. सर्व्हिस द्यायला पाहिजे. ते तुम्ही ठेवणारच, नाही तर आम्ही संघर्ष करणार. मी तर रिलीव्ह केलेलं नाही सर. नाही, ते तुम्ही रिलीव्ह करू पण नका, नाही तर उगाच आजपासूनच संघर्ष सुरू होईल. दुसरं पुढे सांगत होता ते 17 लिहिले. 17 सर. त्या 17 वरती आहे. त्या वरून आलेल्या पत्राप्रमाणे त्यांना समावेशन करण्यासाठी कोल्हापूरला पाठवलं. मग इथे काय, इथे भरणार कोण? इकडे जे काय डेफिसिट तयार होईल त्याचं काय? साहेब काय चाललंय सिव्हिल हॉस्पिटल? नाही, आता अगोदरच काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. तुमची 100% चूक आहे असं मी समजत नाही. वरतून शासनाने तुमच्यावर थोपलेलं आहे, पण तुम्ही परिस्थिती सांगा ना खालून वरती काय आहे ती. अहो गोरगरिबांचं हॉस्पिटल तुम्ही उचलून स्टाफ कोल्हापूरला पाठवणार, इकडे तिकडे पाठवणार, इकडे उपचार कोण देणार?
स्टाफ भरलेला आहे. हम्म. आता काय तुमचं मेडिकल कॉलेज म्हणजे हे हॉस्पिटल सिव्हिलला काय कुडाळ किंवा पुढे हलवायचं चाललंय का किंवा असं काय, आणि हे मेडिकल कॉलेजला जोडणार असं काय आहे का? केलंच हस्तांतरित मेडिकल कॉलेज. कुठे? हे कॉलेज. हे कॉलेज हे हॉस्पिटल, आणि मग नवीन कुठे करणार आहात काय की हेच राहणार? नवीन नाही सर, तर मग जिल्हा लेवलवरती एक सिव्हिल सर्जन ऑफिसचं एक फक्त आकृतीबद्ध राहील. त्याच्यामध्ये 10 ते 15 पद असणार आणि ते सिव्हिल सर्जन बाकीचं डिस्ट्रिक्ट बघणार सर, उपजिल्हा रुग्णालयात राहणार. आणि कालांतराने मग 100 बेडचं सिव्हिल हॉस्पिटल मिळणार. कुठे? सर ते शासनच. माझा विषय ह्या 51 मुलांचा आहे, आणि जर सिव्हिल हॉस्पिटलला जरा जरी तडा बसला कुठल्याही पेशंटला, त्याची सगळी जबाबदारी तुमच्यावर येणार, लक्षात ठेवा. आम्ही संघर्ष त्याच दिवसापासून सुरू करणार, कारण का जर तुम्ही स्टाफ कमी करताय तर तो भरला कसा जाईल हे सांगत नाही, किंवा ती डेफिसिट कशी भरून आणेल ते कोण सांगत नाही. नुसतं कमी करताय, हलवताय, पण त्याचं हे काय, ह्या हॉस्पिटलला ह्या वास्तूला काय फायदा? तुझा कुठला दुसरा पॉईंट राहिलाय काय? सिव्हिल हॉस्पिटल आता जर बंद केलंच त्यांनी, हम्म. त्याप्रमाणे जी आहे. बोल ना, आता काय मी वाचायला तुला सांगितलं, तू बोल ना. तर सिव्हिल हॉस्पिटल जर बंद झालं ना तर आपल्याकडे दुसरी सेवाच नाही आहे. सिव्हिल हॉस्पिटल एकमेव जे आहे जिल्ह्यात चालतं, आणि त्याच्यावर आरेज आहेत, सगळे 8 आरेज आहेत. त्यांचा कारभार कसं चालणार? कारण ह्यांनी सगळं टेक ओव्हर केलं सर. मेडिकल कॉलेजने टोटल 0 बेड ऑक्युपन्सी दाखवलेली आहे आता सिव्हिल हॉस्पिटलला. यांचा बंगला पण घेतला वाटतं. बंगला पण घेतला. तू आता घराचं वगैरे राहू दे, आपण हॉस्पिटलचं बोलू. काल एक स्नेक बाईटचा पेशंट आलेला, तो सुद्धा ट्रीट होऊ शकला नाही, ते बाहेर न्यावं लागलं आम्हाला. नाही सर, म्हणजे परिस्थिती काय जिल्ह्याची सध्या आहे ते सिव्हिल हॉस्पिटल 40% वर रन होते. ते 40% काढून घेतलं तर काय उपयोग आहे मध्ये? मेडिकल कॉलेज अलायदा करा, सिव्हिल हॉस्पिटल आमचं चालू राहून दे, अशीच आमची मागणी आहे. मेडिकल कॉलेजसाठी वेगळी जागा बघा. आमचं सिव्हिल हॉस्पिटल चालू राहिलं पाहिजे, कारण सिव्हिल हॉस्पिटलच्या जीवावर गोरगरीब आणि सामान्य लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आरोग्याची परिस्थिती अत्यंत घातक आहे. गायनॉकॉलॉजिस्ट कोणी नाही, रेडिओलॉजिस्ट कोणी नाही. इथली सगळी परिस्थिती ओपीडी फक्त चालू आहे, आणि ते सुद्धा आयुषच्या जीवावर चालू आहे. साहेब, आयुषसाठी केंद्र सरकारने फंडिंग दिलंय, आणि त्या आयुष हॉस्पिटलचं सुद्धा काम चालू आहे. ते कोणाला विचारून ताब्यात घेतलं? ते सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्येच आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे 20 एकर परिसर सगळा तुम्ही हँडओव्हर करताय मेडिकल कॉलेजला. मग आयुष्य हॉस्पिटल कोणाला विचारून घेतलं? तो तर केंद्र सरकारच्या ताब्यातला आहे. याचं उत्तरच कोणाकडे नाहीये. बरं, मेडिकल कॉलेज सुरू करण्यासाठी ज्या काही फॅसिलिटीज पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टाफच्या राहण्याची व्यवस्था पाहिजे, मुलांच्या राहण्याची व्यवस्था पाहिजे. ती कुठे गेली ते आत्ता आम्हाला दाखवा. दादा, आता मेडिकल कॉलेज हा विषय ते कसा हाताळतायत ते त्यांच्यावर आहे. तुम्ही टोटल फेल गेलेला आहात, तुम्हालाही माहिती आहे. 5च ॲडमिशन मिळाले, मुलांना राहण्याची सोय नाही, कॅन्टीनची सोय नाही, तिथे हेळसांड झाली सगळे जे आले होते त्यांची. मला त्याच्याशी ते नंतर बघू आपण काय मेडिकल कॉलेजचं. पण सिव्हिल हॉस्पिटलची सेवा उचलून जर तुम्ही कुठे पाठवत असाल, आम्ही ते खपून घेणार नाही. तुम्हाला आम्हाला पुरावा द्यावा लागेल की आम्ही हे जर शिफ्ट केलंय तर हे भरलंय. आम्ही इथून सिव्हिल हॉस्पिटलचं नुकसान होऊ देणार नाही. गोरगरीब लोक डिपेंड आहेत या हॉस्पिटलवर. तुम्ही आज ऑक्युपन्सी किती 40% चालवताय, बाकीच्यांनी काय करायचं? मरायचं बाहेर जाऊन. मरायला बांधलाय काय ते तिकडे? तुम्ही प्रशासनाला कळवा. आमचा जाहीर विरोध आहेच. संघर्ष उद्यापासून सुरू करू. जर ह्याच्यातलं एक जरी काय कोण दगावला किंवा आमच्या मुलाची नोकरी गेली, आम्ही गप्प बसणार नाही. आणि हे तुम्हालाही लागू होतं, कारण का तुम्ही जबाबदार खुर्चीवर बसलेला. माझी पण पोस्ट नाही, तुमची पोस्ट जाणार तर बघा. मी मेडिकल कॉलेज नंतर मेडिकल कॉलेज झालं तर मी पण म्हणजे तुम्ही हात वर केले आता नाही बसूनच? असं नाही, अजिबात नाही. हात वर केले का? नाही. मग आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात, डीन मला दिसतायत. खरी तर डीन ही पदवी पण नाहीये, सुप्रिटेंडेंट आहे. बरोबर आहे? आजच्या GR नुसार डीन ही पदवी नाहीये, सुप्रिटेंडेंट आहे. सिव्हिल सर्जन एवढं पण माहित नाहीये या सरकारला. डीन होते 2 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर हे सगळे कायदे बदलले आणि सुप्रिटेंडेंट आला.
म्हणून तुम्ही मला आज बसलात उद्या मी नाही हे मला कारण सांगायची नाही. आज तुम्ही बसलेला आहात, मी तुम्हाला जबाबदार ठरवणार. हे सगळे पत्रव्यवहार तुम्ही प्रशासनाशी करायचे, नाहीतर आमचा संघर्ष तुमच्याशी राहील, प्रशासनाशी आणि बाकीच्या शासनाशी तर राहीलच राहील. मुलं काढायची नाहीत आणि सिव्हिल हॉस्पिटल जसं आहे किंवा त्याच्या चांगलंच परिस्थितीमध्ये चाललं पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही. जर काय झालं तर मग परत तुम्ही आणि मी आहेच. नमस्कार. आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने सिव्हिल सर्जन आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे डीन यांच्याशी आत्ताच मी भेटून आलो. विषय होता NHM मधून जी काही 130 मुलं कमी करण्यात आली होती ती आम्ही कमी करू देणार नाही. ते अगोदरच आम्ही त्यांना पत्राद्वारे आमचे दादासाहेब आणि त्यांचे सहकारी अगोदरच त्यांना सांगितलं होतं की आम्ही हे करू देणार नाही. आज जेव्हा सिव्हिल सर्जनची माझी भेट झाली त्यांचं म्हणणं आहे की ते 130 नाही 51 आहे. आणि त्यांनी शासनाला कळवलेलं आहे की या मुलांना आहे त्या परिस्थितीत राहू द्या. आता NHMच्या ही जे कोण नर्स असतील किंवा जे कोण असतील त्या डॉक्टर्स काही त्याच्यामध्ये आहेत, हे गेले 12-13 वर्षापासून काम करत आहेत. 1-2 वर्षापासून नाही, 12-13 वर्षापासून काम करणारे हा जो स्टाफ आहे यांना झटकन काढण्याचा निर्णय शासनाने घेतला तो आम्ही सहन करणार नाही, खपणार नाही. हे आता सिव्हिल सर्जनला सांगितलेलं आहे. सिव्हिल हॉस्पिटल ही ग्रामीण भागामध्ये ग्रामीण जनतेसाठी अतिशय चांगली सुविधा आहे. त्यांना त्यांचे उपचार इतके वर्षांपासून ह्याच वास्तूमध्ये होत आहेत. पण आता ती झटकन वास्तू काढून मेडिकल कॉलेजला जोडून दिली, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. आता तुम्हाला काही माहिती म्हणून सांगतो. नवीन नियमानुसार कुठलंही मेडिकल कॉलेज असेल, कारण का आमचं स्वतःचं आहे आम्हाला माहिती आहे, कुठलंही मेडिकल कॉलेज असेल ते गव्हर्नमेंट असेल ते प्रायव्हेट, हॉस्पिटल आणि त्याचा जो स्टाफ असतो त्याची पूर्ण माहिती आणि त्याचं इन्स्पेक्शन होतं. अशी कुठलीच माहिती आजपर्यंत डीन असेल किंवा सिव्हिल सर्जन असतील किंवा प्रशासनाने बाहेर जनतेला दिलेली नाही. कारण का गव्हर्नमेंट आहे तर ते अपलोड झालं पाहिजे होतं, ते अजून अपलोड नाही, अजून पदं भरलेली नाही. हॉस्पिटल आणि हॉस्पिटलचं जे काही रीतीनुसार जे काम लागतं ते अजूनपर्यंत अपूर्ण आहे. 2.98 कोटींचं फर्निचर खरेदी केलं आहे, त्याचं अजूनपर्यंत काय कळत नाही. कारण का तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजचा जर परिसर बघितला, मी मागेच म्हटलं होतं जसं काय ते भूकंप वगैरे पडल्यानंतर ते भेगा पडतात ना, कलर नाही, आतमध्ये काय बिचाऱ्यांना पंखे तरी आहेत का नाही मला माहीत नाही, अशा परिस्थितीमध्ये ते गव्हर्नमेंट कॉलेज आहे. कुठले डॉक्टर आपण बनवणार आहेत त्याच्यात? जगाच्या स्पर्धेमध्ये असे डॉक्टर टिकतील का? वास्तूकडे बघून असा हा प्रश्न पडायला लागला. स्टाफ क्वार्टर्स कुठे दिसत नाही, कॅन्टीनची सोय नाही. आणि हे सगळं अपूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. हे सांगायचं कसं, आपलं झाकायचं कसं अपयश? तर सिव्हिल हॉस्पिटलला गव्हर्नमेंट मेडिकल हॉस्पिटल हे बांधलं आणि गव्हर्नमेंट कॉलेज मेडिकलच्या कॉलेजची पण वाट लावली आणि सिव्हिल हॉस्पिटलची पण वाट लावली. एकाला मेंटेन करता आलं नाही तर दुसऱ्याला घेतलं आणि दुसऱ्याची पण वाट लावली. आता स्टाफ इकडेही अपूर्ण आहे
आणि उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये जो काय स्टाफ लागेल तोही अपूर्ण राहणार. कसलंच नियोजन नाही. आताच सिव्हिल सर्जनना मी विचारलं, अहो हे सगळे बाकीचे बेड हे नंतर घेणार, म्हणजे जर जिल्ह्याला बेड कमी पडले त्याचं नियोजन अजून नाही. उद्या जर आमचा कुठला पेशंट दगावला तर त्याचा जबाबदार कोण? तर मी त्यांना सांगितलं की हे सगळी जबाबदारी सिव्हिल सर्जन, डीन, खासदार, पालकमंत्री ह्या सगळ्यांवर येते आणि त्याच प्रमाणात मुख्यमंत्र्यावर पण येते, त्याच प्रमाणात आरोग्यमंत्र्यावर पण येते. हे कुठलं मेडिकल कॉलेज चालवतं आणि कसलं तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलचा बरबाद करून ते मेडिकल हॉस्पिटल उभं करायचं आहे का आपल्याला? अहो गोरगरिबांची सोय होते, तिकडे सेवा होते. 12-12 वर्षापासून मुलं तिकडे कामाला आहेत, अचानकपणे तुम्ही काढून टाकताय. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही हे कधीच मान्य करणार नाही. मी त्यांनाही त्याच भाषेत सांगितलं आहे की जर तुम्ही याच्यामध्ये जरा जरी तडजोड केली, जर उद्या कोणाचा जीव तुमच्या ह्या अपयशामुळे गेला तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही सगळे राहाल. सिव्हिल सर्जन असेल किंवा डीन असतील किंवा सगळे, पालकमंत्री, खासदार. संघर्ष करायला लावू नका. मुलांना नोकरीवरून काढायचं नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये ते आम्हाला त्याबद्दलची माहिती देणार आहेत आणि त्याच्यानंतर पुढचं जे काय पाऊल असेल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू. याच्यावर आणि इतर कुठल्या विषयावर आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो. जर सिव्हिल सर्जन यांना विचारलं, मुळातच सिव्हिल सर्जन यांना काही माहीत नाही आणि बोलता बोलता तेच बोलले की एकदा गव्हर्नमेंट कॉलेज आलं की माझंच पद जाणार आहे, म्हणजे त्यांचं पद. आता ज्यांचं पदच जाणार आहे ते त्यांच्या ड्युटीला किती सिरियसली घेतात ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज लागला असेल. त्यांना माहिती आहे हे त्या पदावरच राहणार नाही आहेत, हे पदच राहणार नाही, ते काय ड्युटी बजावणार. त्यांना कसलीच माहिती नाही. आपल्या जिल्ह्याचं दुर्दैव आहे, आपल्या जिल्ह्याच्या सिव्हिल सर्जनला प्रशासन काय सांगत नाही. प्रशासनाला तरी काय माहिती आहे का नाही माहीत नाही, कारण का ते खाली कोणाला काय कळवतच नाही. विस्कटलेल्या परिस्थितीमध्ये आरोग्य सेवा ही आपल्या जिल्ह्याची आहे. भयानक परिस्थिती आहे आणि म्हणून आत्ताच जर हे सावरले नाहीत, ज्या कारणासाठी मी तिकडे गेलो की आम्ही कॉलर पकडायलाही उद्या कमी जास्त करणार नाही, कारण का गरीब लोकांचे हाकनाक जीव जातील याच्यात ह्यांच्या चुकीमुळे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.